Hello student, welcome in biology video tutorial. We are learning the topic number 5, that is cell structure and organization. In this topic, these are the points which are included, and out of this point we have completed the cell, then kinds of cell, and in the component of eukaryotic cell we are learning these component, and we have already learned about the cell wall, cell membrane, cytoplasm, endoplasmic reticulum, and last time we have studied the Golgi complex. And today we are going to learn about the next component, which is from the eukaryotic cell, and that component is component number 6, that is lysosomes. Lysosomes are the membrane-bound vesicles containing the hydrolytic enzyme. लायसोझोम हे जे आहेत हे मेम्ब्रेन असणारं एक कंपोनंट आहे आणि त्याच्या आतमध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये प्रोटीन्स किंवा एन्झाईम्स हे त्यामध्ये प्रेझेंट असतात. आणि हे एन्झाईम्स असे असतात की ते हायड्रोलायटिक एन्झाईम आहेत, म्हणजेच एखाद्या मॅक्रोमॉलिक्यूलचं मायक्रोमॉलिक्यूलमध्ये रूपांतर करणारे हे एन्झाईम्स आहेत. म्हणजे मोठे मॉलिक्यूल हे ब्रेक करून छोट्या मॉलिक्यूलमध्ये त्यांचं कन्व्हर्जन करू शकतात. लायसोसोम्स कॅन बी कन्सिडर्ड ॲज डिमॅस्टलिंग अँड रिस्ट्रक्चरिंग युनिट ऑफ द सेल. लायसोसोम्सला डिमॅस्टलिंग युनिट म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर हे लायसोसोम्स सेलमध्ये जे सेल ऑर्गनलीज इनॅक्टिव्ह झालेले आहेत किंवा ज्या सेल ऑर्गनलीजचं कार्य संपलेलं आहे अशा सेल ऑर्गनलीजला हे डिमॅस्टेलेटिंग म्हणजेच काय, तर त्यांचं ब्रेकडाऊन करण्याचं काम किंवा त्यांना तोडण्याचं काम, त्यांच्यामध्ये असणारे जे काही युनिट्स आहेत त्यांना सेपरेट करण्याचं काम हे लायसोसोम्स करत असतात. त्याचबरोबर रिस्ट्रक्चरिंग युनिट हे त्याच मटेरियलचं पुन्हा रिस्ट्रक्चर करून असे सेल ऑर्गनलीज पुन्हा हे ॲक्टिव्ह स्वरूपात सुद्धा तयार करू शकतात. म्हणून हे दोन्ही प्रकारचं काम करतात. लायसोसोम्स जे आहेत हे एखादा सेल्युलर ऑर्गनलीज असेल किंवा फॉरेन मटेरियल जे आलेलं असेल सेलमध्ये त्यांना लायसिस करण्याचं काम किंवा त्यांना तोडण्याचं कामसुद्धा हे करतात. त्याचबरोबर नवीन सेल्युलर ऑर्गनलीजला रॉ मटेरियल पुरवण्याचं कामसुद्धा हे लायसोसोम्स करत असतात. The enzymes in lysosomes are used by most eukaryotic cell to digest means hydrolyze the macromolecules. याच्या आतमध्ये असणारे हे जे काही एन्झाईम्स आहेत हे एन्झाईम्स काय करतात, तर या सेलमध्ये असणारे जे मॅक्रोमॉलिक्युल्स जे असतील मोठे मॉलिक्यूल त्यांचं हायड्रोलाइज करून म्हणजे त्यांचं डायजेस्ट करून हे मायक्रो बॉडीजमध्ये त्यांचं रूपांतर करू शकतात. The lysosomal enzyme shows the optimal activity in acidic pH. हे जे सर्व एन्झाईम्स आहेत ह्या सर्व एन्झाईमसाठी ॲसिडिक pH लागतो. Here you can see the pH is about 5 and 5 means it is less than 7, so it is acidic pH. All the enzymes they have optimal activity in the acidic pH. Lysosomes arise from Golgi associated endoplasmic reticulum. हे लायसोसोम्स जे आहेत हे अशी गॉल्गी बॉडीज की जी एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमशी रिलेटेड आहे अशा गॉल्गी बॉडीजपासून तयार झालेले व्हेसिकल्स असतात. ह्या व्हेसिकल्सलाच आपण लायसोसोम्स म्हणतो. ज्या व्हेसिकल्समध्ये हायड्रोलायटिक एन्झाईम्स आहेत त्यांना आपण लायसोसोम्स म्हणू शकतो. द लिस्ट ऑफ द लायसोसोम्स enzymes include all type of hydrolyses means amylase enzyme, protease enzyme and lipase enzyme. मॅक्झिमम हे जे हायड्रोलायटिक एन्झाईम्स आहेत ह्या एन्झाईम्समध्ये कोणते कोणते एन्झाईम्स असतात, तर अमायलेज एन्झाईम की जे पॉलिसॅकॅराइड मॉलिक्यूलचं सॅकॅराइड मॉलिक्यूल्समध्ये रूपांतर करू शकतात. त्याचबरोबर प्रोटीएज एन्झाईम की जे प्रोटीन मॉलिक्यूल ब्रेक करून अमिनो ॲसिड सेपरेट करू शकतात. लायपेज एन्झाईम लिपिड्सला ब्रेक करून फॅटी ॲसिड्समध्ये त्यांचं रूपांतर करू शकतात. तर अशा प्रकारे मेजॉरिटीली these have the enzymes like amylase, protease and lipase.
Here there are some more enzymes that are nuclease, protease, glycosidase, lipase, phosphatase, etc. All these are the hydrolytic enzymes. These enzymes are inactive state. These are in inactive state and are activated only when the lysosomes come in contact with another particular organelle to form a hybrid structure. ह्या लायसोझोममध्ये असणारे जे एन्झाईम्स आहेत हे एन्झाईम्स इनॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असतात आणि ज्या सेल्युलर ऑर्गनलीजला डायजेस्ट करायचं आहे, द सेल्युलर ऑर्गनलीज विच इज टू डायजेस्ट, व्हेन दीज लायसोझोम कम टू कॉन्टॅक्ट विथ दॅट ऑर्गनलीज, जेव्हा हे लायसोझोम त्या ऑर्गनलीजच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यावेळेला ज्या ज्या एन्झाईम्सची गरज असते त्या एन्झाईम्सचं ॲक्टिवेशन तिथे केलं जातं. After the action of enzyme is over, the lysosome is reformed and reused. ह्या लायसोझोम मधल्या सर्व एन्झाईमचा उपयोग झाला. फॉर एक्झाम्पल, this is the activity of the enzymes, and after digestion the lysosomes can be reused. हे जे लायसोझोम्स आहेत डायजेशन झाल्यानंतर जे राहणारं लायसोझोम्स आहेत ते पुन्हा सुद्धा रियूज केलं जाऊ शकतं. Lysosomes are thus found in various structural form and carry out various functions for the cells. Lysosomes are polymorphic in nature. हे लायसोझोम्स जे आहेत हे एका ठराविक आकाराचेच नसतात, तर त्यांच्या फंक्शनप्रमाणे त्यांना जे काही कार्य करायचं आहे त्यांच्याप्रमाणे या लायसोझोम्सचा आकार असतो. The lysosomes have their structure depending on their functions only. We can classify the lysosomes as primary lysosomes and secondary lysosomes. Let's see what are the differences between primary lysosomes. Here in this picture you can see this is the primary lysosome. When it is get attached to the foreign body or these vesicles, they will form entire structure, and that entire structure will called as this entire structure will called as the secondary lysosomes. Let's see what are the classification. Primary lysosomes, which are nothing but the membrane bound vesicles in which enzymes are in inactive stage. हे असं व्हेसिकल्स आहे की ज्याच्यामधले एन्झाईम्स जे आहेत हे इनॲक्टिव्ह स्टेटमध्ये असतात. हे एन्झाईम्स कधी ॲक्टिव्ह होतील, जेव्हा ते एखाद्या ऑर्गनलीजला बाइंड होतील त्यावेळेला त्या ठिकाणी लागणारे एन्झाईम्स तिथे ॲक्टिवेट केले जातात. तोपर्यंत हा जो लायसोझोम आहे त्याला आपण प्रायमरी लायसोझोम असं म्हणतो. सेकंडरी लायसोझोम्स और हायब्रिड lysosomes which are formed by the fusion of lysosomes with endolytic vesicles containing material to be digested, represented as the heterophagic vessels. इथे आता आपण नेक्स्ट डायग्राम जी बघितली की हा प्रायमरी लायसोझोम ज्याला अटॅच होतो तो म्हणजे फॅगोसायटोसिसने हा दुसरा एक व्हेसल ह्या सेलमध्ये आलेला आहे आणि ह्या व्हेसलला डायजेस्ट करायचं आहे आणि हे डायजेस्ट करण्यासाठी हा प्रायमरी लायसोझोम याला अटॅच झाला आणि तो अटॅच करून एक एंटायर बॉडी फॉर्म झाली. इथे आपण बघू शकतो दिस इज ॲन एंटायर बॉडी अँड धिस fused body is also called as the secondary lysosome. In other words, suppose that these are the primary lysosomes and this is the mitochondria which is to digested. हा mitochondria जो आहे तो आता इनॲक्टिव्ह झालेला आहे किंवा त्याचं कार्य संपलेलं आहे आणि त्याला आता डायजेस्ट करायची गरज आहे. तर अशा वेळेला हा जो लायसोझोम असेल तो या मायटोकॉन्ड्रियाला अटॅच होईल. After attaching, they will form a hybrid structure and that hybrid structure is called as secondary lysosome. म्हणजे ह्याला अटॅच झाल्यानंतर जे हायब्रिड स्ट्रक्चर दिसेल त्याला आपण सेकंडरी लायसोझोम्स असं म्हणतो. This is larger in size than the primary lysosome. Obviously जर ह्या लायसोझोम्सला इतर बॉडी अटॅच होत असतील
ह्या लायसोझोमला हे बॉडी अटॅच होत असतील तर जो तयार होणारे सेकंडरी लायसोझोम्स आहेत हे सेकंडरी लायसोझोम्स हे प्रायमरी लायसोझोमपेक्षा आकाराने मोठे असतील. Residual body is the vesicle containing undigested remain after over the heterophasic vessels after releasing the product of the digestion in the systole. इथे हा आपण सेकंडरी लायसोझोम बघितलेला आहे. असा सेकंडरी लायसोझोम की जे फ्युजन आहे लायसोझोम आणि त्या इतर सेल ऑर्गनलीजचं, हे सुद्धा सेम आहे. आफ्टर डायजेशन यामधलं जे मटेरियल आहे त्याचं डायजेशन होणार आणि ते डायजेशन कंप्लीट झाल्यानंतर ज्या गोष्टी आवश्यक आहेत, फॉर एक्झाम्पल अमिनो ॲसिड्स असतील, फॅटी ॲसिड्स असतील, शुगर मॉलिक्युल्स असतील, दॅट मटेरियल विल बी रिलीज इनसाइड द सिस्टॉल. सिस्टॉल मीन्स द सायटोप्लाझम. यामधले सुद्धा हवे असणारे पदार्थ जे आहेत हे सायटोप्लाझममध्ये रिलीज केले जातील. अँड रिमेनिंग विच आर नॉट डायजेस्टेड दॅट आर कॉल्ड ॲज द रेसिड्युअल बॉडी. जे डायजेस्ट झालेलं नाही आहे त्याला रेसिड्युअल बॉडी असं म्हटलं जातं. Lysosomes which bring about the digestion of the cell's own organic material like damaged cell organelles are called as autophagic vessels or suicide bags. यामध्ये हे जे लायसोझोम्स आहेत हे स्वतःचेच सेल ऑर्गनलीज काय करू शकतात, डायजेस्ट करू शकतात आणि हे सेल ऑर्गनलीज हे डायजेस्ट झाल्यामुळे ह्या सेल ऑर्गनलीजसाठी ते काय आहे, एक सुसाईड बॅग आहे. म्हणजेच जर सेल ऑर्गनलीजला कार्य संपलेलं असेल आणि त्याची गरज नसेल आणि त्याला डिस्ट्रॉय करायचं असेल तर ते सेल ऑर्गनलीज इनडायरेक्टली ते काय केले जातात, व्हॅनिश केले जातात इन द केस ऑफ लायसोझोम. हे लायसोझोममध्ये जाऊन ते तिथे नष्ट केले जातात. An autophagic vessels essentially consist of lysosomes fused with membrane-bound old cell organelles or organic molecule to be recycled. यामध्ये हे ऑटोफॅजिक व्हेसल म्हणजेच काय तर इथे हे लायसोझोम्स जे आहेत हे लायसोझोम सेल्युलर ऑर्गनलीजला फ्यूज केले जातात. म्हणजे इथे सेल्युलर ऑर्गनलीजमध्ये असे काही रिसेप्टर्स आहेत की जे या लायसोझोम्सला अटॅच होण्यासाठी सुटेबल आहेत. बिकॉज ऑफ दॅट रिसेप्टर दे कॅन बाइंड टू द लायसोझोम्स अँड सच अ वे दीज सेल्युलर ऑर्गनलीज कॅन बी रिसायकल्ड. अशा पद्धतीने हे सेल्युलर ऑर्गनलीज रिसायकल्डसुद्धा केले जातात. आता आपण ह्या लायसोझोम्सची काही फंक्शन्स असलेली उदाहरणं बघूया. Every week in a human liver cell recycles half of its macromolecules. लिव्हरमध्ये जर आपण लिव्हर सेलचा जर आपण विचार केला तर प्रत्येक आठवड्यात ह्या लिव्हर सेलमधले अर्ध्याहून अधिक मॅक्रोमॉलिक्युल्स म्हणजे लार्जर मॉलिक्युल्स त्यांचं इथे रिसायकल केलं जातं. एवढ्या मोठ्या प्रमाणात मेटाबॉलिझम ह्या लिव्हर सेल्समध्ये चालत असतं. लायसोझोम्स ब्रिंग्स अबाउट द इंट्रासेल्युलर अँड एक्स्ट्रासेल्युलर डायजेशन. त्याचबरोबर हे जे लायसोझोम्स आहेत हे इंट्रासेल्युलर डायजेशन करतंच, म्हणजे ज्या सेल्युलर ऑर्गनलीज आहेत, नको असलेल्या सेल्युलर ऑर्गनलीज आहेत त्यांना डिस्ट्रॉय करायचं काम करतंच. त्याचबरोबर एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशनसुद्धा करतं. याचा अर्थ काय, जे फॉरेन पार्टिकल्स आहेत, सेलच्या बाहेरचे पार्टिकल्स आहेत, त्यांनासुद्धा फॅगोसायटोसिसच्या प्रोसेसने हे लायसोझोम्स काय करून घेतात, डायजेस्ट करून घेतात आणि डायजेशन झाल्यानंतर हवे असलेले पार्ट स्वतःच्या सायटोसोलमध्ये म्हणजेच सायटोप्लाझममध्ये सोडले जातात आणि अनडायजेस्टेड पार्ट हे रिलीज केले जातात. म्हणजे इथे हे कोणत्या प्रकारचं डायजेशन झालं तर एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन झालं. The intracellular digestion is brought about the autophagic vessel or secondary lysosomes which contain the foreign material brought in by the process like phagocytosis. आणि इंट्रासेल्युलर जे आहे हे काय आहे तर डायजेशन जे आहे हे सेलच्या बाहेरचे मटेरियल सेलच्या आतमध्ये फॅगोसायटोसिसने आणले जातात आणि आतमध्ये त्यांचं डायजेशन होतं, म्हणून त्याला सेल्युलर डायजेशन असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल द फूड व्हॅक्युअल इन अमिबा ऑर
macrophage in the human blood that engulf and destroy the harmful microbes that enter in the body. ही काही उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं म्हणजे फूड व्हॅक्यूल इन अमिबा. अमिबामध्ये सुद्धा जे फूड मटेरियल असतात ते अमिबा ह्या एका सेल स्ट्रक्चरच्या बाहेर असतात. ते फॅगोसायटोसिसने फूड मटेरियल सेलच्या आतमध्ये आणतात, त्याचं डायजेशन करतात आणि अनवॉन्टेड फूड मटेरियल बाहेर सोडलं जातं. त्याच पद्धतीने जे ब्लड सेल्स आहेत, ह्युमन ब्लड सेल्स, particularly killer T cells, that killer T cell engulf entire unwanted pathogen and they digest that pathogen and send off all the unwanted material. Lysosomal enzymes do not digest their own membrane प्रोटीन्स. लायसोझोम एन्झाईम्स जे आहेत हे इतर सर्व घटकांना डायजेस्ट करू शकतात, परंतु ते स्वतःचं मेम्ब्रेन प्रोटीन डायजेस्ट करत नाहीत. 3 dimensional shape of these proteins probably protects the membrane. Accidental release of the lysosomal enzyme in the limited amount does not harm the cell because pH of cytosol is near neutral. ह्याचं एकमेव कारण असं आहे की सायटोसोल म्हणजे सायटोप्लाझममधला जो pH आहे तो न्यूट्रल कंडिशनमध्ये असतो आणि त्या सेल मेम्ब्रेनच्या आतमध्ये जे pH आहे तो ॲसिडिक pH असतो आणि आतमधल्या बाजूला हे जे एन्झाईम्स आहेत हे ॲसिडिक pHमध्ये ऑप्टिमल त्यांचं कार्य चालतं, परंतु ते जसजसं स्वतःच्या मेम्ब्रेनपर्यंत पोचतील तसतसं तिथे काय होतं, अराउंड न्यूट्रल pH मेंटेन केला जातो. तिथला pH हा न्यूट्रल मेंटेन होतो आणि ऑटोमॅटिकली ते स्वतःचं मेम्ब्रेन तिथे डायजेस्ट करू शकत नाही. एनी insufficiency in secretion of lysosomal enzyme leads to disorders. For example, in genetic disorder Tay-Sachs disease, due to the insufficiency of the lipase, the brain get impaired due to the accumulation of fat. काही ठिकाणी जेनेटिक डिसऑर्डर सुद्धा आपल्याला आढळून येतो आणि त्या जेनेटिक डिसऑर्डर जो आहे तो जेनेटिक डिसऑर्डर क्रोमोझोम नंबर 15 म्हणजे 15 नंबरचा जो क्रोमोझोम आहे त्या क्रोमोझोमवरती हे जीन्स आढळत नाहीत आणि बिकॉज ऑफ दिस insufficiency the lipase enzyme do not get secreted, and if lipase enzyme is not secreted, this disease occur or this disorder occur. It is called as Tay-Sachs body or diseases. Tay-Sachs disease. In this disease the brain get impaired due to the accumulation of fat. या डिसीजमध्ये काय होतं तर फॅटचं युटिलायझेशन किंवा फॅटचं डायजेशन होत नसल्यामुळे, कारण की लायपेज एन्झाईम तिथे नाही आहेत आणि लायपेज नसतील तर फॅटचं डायजेशन केलं जात नाही आणि हे फॅट ब्रेनमध्ये सुद्धा ॲक्युमुलेट होतं आणि त्यामुळे तिथे हा डिसऑर्डर आपल्याला दिसायला येतो किंवा हा डिसऑर्डर त्या इंडिव्हिज्युअलमध्ये निर्माण होतो. Extracellular digestion is brought about by release of lysosomal enzymes outside the cell. आता इथे एक्स्ट्रासेल्युलर डायजेशन सुद्धा होतं. त्याचं एक उदाहरण इथे दिलेलं आहे की लायसोझोम्स जे आहेत हे सेलच्या बाहेरच्या बाजूला एन्झाईम रिलीज करतात आणि हे एन्झाईम सेलच्या बाहेर डायजेशन करण्यासाठी सुद्धा मदत करू शकतात. त्याचं उदाहरण इथे आहे की ॲक्रोसोम्स म्हणजेच काय, a cap-like structure in human sperm is modified lysosomes which contain the various enzymes like hyaluronidase, and this enzyme hyaluronidase, that enzyme digests all the surface area of the ovum, which is the female reproductive body or female reproductive cell, that is ovum, and the covering of that ovum is get digested by the hyaluronidase.